अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला चला, ज्याला कोणाला डाऊट आहे. आणि त्यावेळेस आमचा डाऊट नाही, तिथे बिचारे मुलं आहेत. आमचा विषय काय होता, त्या बिचाराला काहीतरी भेटायला पाहिजे. पावसाच्या अगोदर आहे, पावसाच्या अगोदर पाहिजे. पावसाच्या अगोदर नाही. 1 वर्ष थांबलो आम्ही. 1 वर्ष गेल्या वर्षी तुम्ही पत्र दिलंय आम्हाला. तुम्ही आता सांगताय ना, ते गेल्या वर्षीचं पत्र आहे. अरे यार काय घेतलं नसतं फोटोच काढते. तुम्ही जबाबदारी आमची घेता, तुम्ही घेताय आता ते ओरसोर नाही म्हणे साहेब. आपण
एकाचा नाही, अनेक जणांचे स्थानिक युवक जे आहेत आमचे मृत्युमुखी पडलेले आहेत. या झारापत्रादी हायवे चालू होऊन जवळजवळ 10 वर्ष उलटली. या हायवेचं काम करत असताना जेईने ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे, इंजिनियरने ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे, माझ्या मते ते कुठंच इंजिनियर होता असं दिसत नाही आहे. पूर्णतः काम कुठेही सर्व्हिस रोड नाही, कुठेही एखाद्या सर्व्हिस रोड आहे किंवा डिवायडर आहे, डायव्हर्शन आहे, त्याला योग्य मार्ग दाखवलेला नाही. अशा तऱ्हेचं रस्ता करायचा म्हणून केलेला आहे. म्हणजे एखाद्या गावठी माणसाने येऊन तिथं रस्ता करावा अशा पद्धतीने केलेला आहे. स्थानिक लोकांना डोळ्यासमोर ठेवून नियोजनबद्ध काम केलं पाहिजे होतं रस्त्याचं, पण ते कुठं झालेलं दिसत नाही. आणि त्याच्यामुळे आमच्या प्रथमचा मागण्या होत्या की सर्व रस्त्याला म्हणजे नेमळे, मळगाव आणि वेती या तिन्ही गावाला सर्व्हिस रोड पूर्ण मिळावा, जेणेकरून स्थानिक ग्रामस्थांना प्रत्येक वेळी हायवेवर यायची गरज नाही, राष्ट्रीय महामार्गावर यायची गरज नाही. ती एक प्रथम मागणी होती. दुसरी गोष्ट अशी होती की ज्या ज्या ठिकाणी सर्कल आहेत त्या त्या ठिकाणी सिग्नल बसवले जावेत. दुसरी गोष्ट, सिग्नल बसवत असताना तिथे जर गतिरोधकची गरज असेल, रिफ्लेक्टरची गरज असेल तर तिथे लावले जावेत. कारण काय होतं, गाड्या बरेच वेळा भरधाव वेगाने येतात आणि अनेक आमचे शेतकरी असतील ते रस्ता क्रॉस करतात, अनेक शाळेतल्या मुलं आहेत तीसुद्धा रस्ता क्रॉस करतात आणि त्यामुळे अपघात होण्याचे चान्सेस हे भरपूर आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जर अपघात एखादा झाला तरी ॲम्ब्युलन्स यायला तासनतास लागतो. त्यामुळे झारापत्रादेवी हायवेसाठी खास करून ॲम्ब्युलन्स ही मळगाव गावात ठेवण्यात यावी. तसंच तिथे मळगाव गावात पोलीस चौकीसुद्धा ठेवण्यात येईल, कारण अपघात झाल्यानंतर पोलीस जवळजवळ 1 तासाने अपघातस्थळी येतात. त्याच्यामुळे अनेक अडचणींना स्थानिकांना सामोरं जावं लागतं. स्थानिक ठिकाणी अपघात झाल्यानंतर, राष्ट्रीय महामार्गावर अपघात झाल्यानंतर स्थानिक लोक शेवटी माणुसकीच्या दृष्टिकोनातून त्यांना मदत करायला जातात आणि त्या मदतीतून शेवटी स्थानिक लोकांना ह्या गोष्टी सगळ्यांना फेस करावं लागतात. आणि त्याच्यामुळे आज कुठेतरी प्रशासनाला पहिला दणका देण्याचं काम या आंदोलनाच्या निमित्ताने केलं होतं. आमच्या काही मागण्या, जसे सर्व्हिस रोड इथे होते, गेल्या वर्षी पाईपलाईनचं काम करत असताना सर्व्हिस रोड खोदले गेले, परंतु आजपर्यंत डांबरीकरण झालं नाही. ते सर्व्हिस रोड आज 8 दिवसात आपण पूर्ण करून देतो असं प्राथमिक आम्हाला आश्वासन देण्यात आलं. तसंच दुसरं आश्वासन अशा प्रकारचं आहे की उद्या एक्झिक्युटिव्ह जाधव साहेब एक निमळे ग्रामपंचायतला भेट देत आहेत. तिथं स्थानिक लोकांच्या सर्वांच्या मागण्या ज्या आहेत त्या जाणून घेणार आहेत आणि नक्कीच ते भविष्यात त्या उपाययोजना करतील, आमच्या मागण्या मान्य करतील अशा तऱ्हेची आम्हाला ग्वाही दिलेली आहे. म्हणून आम्ही इथं आंदोलन तोतता स्थगित केले आहे. हायवे प्राधिकरणाकडून जे सर्व्हिस रोड होते ते मी सांगितलं तसं गॅस पाईपलाईनचं काम करत असताना खोदाई झाली होती आणि तसेच अजून रस्ते आहेत तिथे खड्डे पडलेले आहेत, जिथून जाऊ शकत नाही. आज ते रस्ते 8 दिवसात पूर्ण करून देतो म्हणून सांगितलेले आहेत. आणि अनेक ठिकाणी जिथं रिफ्लेक्टर किंवा डायव्हर्शन आहे त्या ठिकाणी रिफ्लेक्टर लावून गतिरोधक टाकून ते करण्यात येतील असं आश्वासन देण्यात आलं. तसंच जाधव साहेब स्वतः उद्या ग्रामपंचायतला भेट देत आहेत. हे आश्वासन पूर्णच आहे, म्हणजे आम्हाला पुरेसं आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच एक्झिक्युटिव्ह साहेब येत आहेत. नक्कीच पुढची आश्वासन आमची पूर्ण होतील असं आम्हाला ग्वाही वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.